नमस्कार, आम्ही पुण्यावरून इथं केरळ राज्यामध्ये कॅलिकट शहराच्या जवळ तिरूर म्हणून गाव आहे. तिथं आशियाना रॅबिट फार्म म्हणून आहे नावाने. त्या आशियाना रॅबिट फार्मचं मेन हेड ऑफिस इंडियाचं हे तिरूरमध्ये आहे. तर त्यांचे आशियाना रॅबिट फार्मचे मेन हेड डॉक्टर बिगदास सर यांची भेट घेण्यासाठी आम्ही झालो होतो. तर साधारणपणे रॅबिट फार्मिंग करण्यासाठी आशियाना रॅबिट फार्मचे जवळजवळ 60,000 जास्त ब्रँचेस पूर्ण भारतामध्ये आहेत, फार्म्स आहेत. तर त्याच्यातली काही आम्ही आता हरियाणाचे वगैरे फार्म्स वगैरे होते ते पाहून आलो होतो की बुवा रॅबिट फार्मिंग करत असताना रॅबिट फार्म कसा असावा. तर त्याच्यासाठी आम्ही ते रॅबिट फार्मिंगचं ते तिथं मालिक म्हणून होते त्यांची गाठ घेतली. त्यांनी चांगलं सहकार्य केलं. त्याच्यानंतर काही कर्नाटकमधील पाहिले, तर त्याच्यात येताना आम्ही केरळमध्ये काही फार्मिंग पाहिले. तर डॉक्टर सरांचं मिगदा साहेबांचं आम्ही फोनवर आधी किरीटचं बोलणं झालं होतं भेटण्यासाठी. फोन केल्यानंतर त्यांचं शेड्यूल खरोखर इथं आल्यानंतर समजलं की किती बिझी आहे. तरीसुद्धा त्यांनी आम्हाला वेळ दिल्यानंतर पहिलं विचारलं की तुम्हाला रॅबिट फार्मिंग कशासाठी करायचं, तुमचा उद्देश काय. तर त्यांना आम्ही सांगितलं की बाबा ह्या पद्धतीने आम्हाला असं असं करायचं आहे, त्याच्यातून 4 पैसे मिळाले पाहिजे. तर त्यांनी पहिला सल्ला त्यांनी आम्हाला हा दिला की रॅबिट फार्मिंग जर तुम्हाला वेळ देता येत असेल तरच करा, नाहीतर करू नका. पहिल्यांदा तर त्यांनी पूर्णपणे आम्हाला रॅबिट फार्मिंग करा हे सांगितलेलंच नाही आहे. की त्यांनी सांगितलं की बाबा रॅबिट फार्मिंग करायचं असेल तर तुम्हाला कष्ट आहे, भरपूर कष्ट आहे आणि रिस्क फॅक्टर पण आहे. रिस्क फॅक्टर कसं आहे त्यांनी ते पण समजून सांगितलं की तुम्ही जर त्याच्यामध्ये जर हलगर्जीपणा करत असता, काळजी जर घेतली नाही, तर तुम्ही कोणतंही करा, पोल्ट्री फार्मिंग करा, रॅबिट फार्मिंग करा, नाही तर अन्य कोणतंही करा. हे मिगदा सरांनी आम्हाला समजून सांगितलं की तुम्ही जर ह्या गोष्टींची जर काळजी नाही घेतली तर कोणतंही फार्मिंग जर केलं तर तुम्ही त्याच्यात लॉस जाणार. हे सगळं संपूर्ण आम्हाला सांगितल्यानंतर सरांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलं. रॅबिट फार्मिंगमध्ये ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या बेसिक गोष्टी आम्हाला समजून सांगितल्या की रॅबिट फार्मिंग कसं असतं, त्याची युनिटमध्ये क्वांटिटी किती असती, काय असती. आणि खरोखर जर कष्ट जर केलं तर रॅबिट फार्मिंग हे फायदेशीर आहे. त्याची दुसरी गोष्ट, रॅबिट फार्मिंग करत असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये रॅबिट फार्मिंग केले गेलेले आहेत, परंतु रॅबिट फार्मिंग केल्यानंतर जो माल विकला गेला पाहिजे तो माल विकला न गेल्यामुळं भरपूर प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील रॅबिट फार्मिंगमधले भरपूर लोक फसले गेलेले आहेत. डुप्लिकेट नावाने काहीतरी फार्मिंग चालू करायचं, त्यावेळेस त्यांना ते ब्रीड दिलं जातं. ते रॅबिट दिल्यानंतर मग ज्यावेळेस माल विक्रीस तयार होतो त्यावेळेसचे लोक फोन उचलत नाही किंवा काय नाही. ह्या घटना खूप घडलेल्या आहेत. म्हणून आम्हीसुद्धा बाहेरून खूप चौकशी केली की भारतामध्ये सक्सेस झालेले रॅबिट फार्मिंग किती आहेत, काय असे भरपूर नावं यूट्यूबवरती आहेत. त्याच्यातले संपूर्ण आम्ही यूट्यूबवरती रॅबिट फार्मिंगच्या ज्या नावाने रॅबिट फार्मिंग होते त्या रॅबिट फार्मिंगला आम्ही स्वतः जाऊन दिलीप शेजानी मी तासदिन काळे याचे पण ढोकले, आम्ही स्वतः जाऊन त्या रॅबिट फार्मिंगला स्वतः भेट दिलेली. मग ते हरियाणामध्ये होते, कर्नाटकमध्ये होते किंवा आता इथं केरळमध्ये आहे. परंतु हे सगळं आम्ही टोटल सगळ्या रॅबिट फार्मिंगला भेट दिल्यानंतर याच्यामध्ये प्रामुख्यानं एक नाव समोर आलं, ते म्हणजे आशियाना रॅबिट फार्मिंग. की ह्या डॉक्टर मिगदास सर म्हणून येते की गेले 19 ते 20 वर्ष यांनी रॅबिट फार्मिंगमध्ये आहे, PhD केलेली आहे. केरळ गव्हर्नमेंटच्या खूप स्कीमासुद्धा त्यांनी इथलच्या केरळ भागामध्ये रॅबिट फार्मिंगसाठी लोकांसाठी वापरलेले आहेत. शासनाचे पण खूप मदत त्यांना लागलेली आहे. या पद्धतीने रॅबिट फार्मिंगचं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन होतं ते मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि कोणत्या पद्धतीने रॅबिट फार्मिंग करायचं हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचे ट्रेनिंग काय, त्याचे आजार काय असतात, त्याला औषधं किती लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला जे मागायची सांगितलं की रॅबिट फार्मिंग केल्यानंतर त्याचा जो माल तयार होतो तो माल विक्रीसाठी मार्केटिंग कुठं आहे, तर साहेबांनी ते पण सांगितलं सरांनी की हा माल विकत घेण्यासाठी ते तयार आहे, त्याचं रिक्सर ॲग्रीमेंट आहे. तुमचा माल 200 किलो होऊ, 400 किलो होऊ, नाही तर 1000 किलो होऊ, तो संपूर्ण माल उचलायची जबाबदारी
ही आशियाना रॅबिट फार्मिंगची राहील हे त्यांनी प्रामुख्यानं जबाबदारीनं आणि काळजीपूर्वक सांगितलं. ते पाहू खरोखर आणि आम्हाला विश्वास बसला की खरोखर आशियाना रॅबिट फार्मिंगचं नाव आपल्या भारत देशामध्ये का फेमस आहे. महाराष्ट्रामध्ये कदाचित ते असू शकत नाही कारण महाराष्ट्रामध्ये अजून लोक तिथपर्यंत पोहोचलेली नाही. कारण का की ही भीती महाराष्ट्रामध्ये लोकांना आहे की बाबा हे रॅबिट फार्मिंग करायचं आणि मग याचा माल कुठं जाणार, याचं उत्पन्न झाल्यानंतर याचं मार्केटिंग कसं राहील, काय राहील. केरळ जरी महाराष्ट्रापासून लांब असलं तर साधारणपणे आता आम्ही पाहिलं केरळ पुण्यापासून आपलं जिथं रॅबिट फार्मिंग असेल तिथं जो 1200 किलोमीटर तिरूर म्हणून आहे मिर्झा सरांचं, तिथं त्यांचं रॅबिट फार्मिंगचं आहे. परंतु तुमचं जे 1200 किलोमीटर असू त्याचे 1400 किलोमीटर असू तो माल तुमच्या जागेवरती उचलण्याची जबाबदारी आशियाना रॅबिट फार्मिंगची राहील एवढं त्यांनी प्रामुख्यानं आम्हाला सांगितलं. धन्यवाद.